आणि मोरे मॅडम आणि तसेच माझे सगळे शिक्षक वृंद आणि माझे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी साक्षी धनंजय गौरशेट्टीवार प्रथम वर्षीय BMS अभ्यासक्रम करिता रत्नदीप आयुर्वेद मेडिकल कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि या 15 दिवसाच्या ट्रान्झिशनल करिक्युलम कार्यक्रमामध्ये जे काही झालं ते मला फारच आवडलं. कारण मला मी जेव्हा पहिले इथे आली होती तेव्हा मला असं वाटायचं की मला आयुर्वेदाबद्दल जास्त काही माहिती नाही आहे, पण आता जेव्हा मी 15 दिवसाचा हे कार्यक्रम केलं तेव्हा मी फारच आनंदी आहे, कारण मला आयुर्वेदाबद्दल फारच काही माहिती मिळाली. आमचे सर्व शिक्षक वृंद यांनी आम्हाला फारच मदत केली. सारिका मॅम सगळं आम्हाला एकदम डिटेल नॉलेज दिलं की काय असते क्रिया शरीरची मॅडम असो की रचना शरीरची असो की संहिता अध्यायांची असो, सर्व शिक्षक वृंदांनी आम्हाला फारच सहकार्य केलं आणि याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. जसं की आमच्या संहिता अध्यायांच्या मॅडम होत्या आणि काल पण आमच्या एक मॅडम आल्या होत्या, त्या सर्वांनी आम्हाला इतकं छान इंटरॅक्शन केलं. आम्हाला वेळोवेळी त्यांनी विचारलं की तुम्हाला काही जर अडचण असेल काही प्रश्न असेल तर तुम्ही ते मला विचारू शकता, तर आम्ही त्यांना आमच्या प्रश्नांचं निवारण विचारलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की ते असं नाही बा असं आहे आणि पेपर अशा रीत्या होत असते, आणि आम्हाला तेवढा काही नॉलेज नव्हता पहिले की पेपर कसं असते. मडवी सरांनी आम्हाला पेपरचं सिलेबस सांगितलं की कसा असतो आणि मोरे सरांनी आणि मोरे मॅडमनी आम्हाला वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि जसं की सरफराज खान सरांनी आम्हाला इतकं छान सांगितलं टाइम मॅनेजमेंट, जो की फार इम्पॉर्टंट आहे, म्हणजे वेळेचा कसा उपयोग केला पाहिजे हे आम्हाला फार सखोल माहिती दिली आमच्या खान सरांनी. आणि मोरे सर आणि मोरे मॅडम यांनी आम्हाला रोज येऊन काही ना काही असं सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारले. आम्हाला कधी कधी ते आले नाही प्रश्न, पण त्याचा आम्ही आमच्या हॉस्टेलवर जाऊन जरूर त्याचा आन्सर काढला सर, की त्याचा आन्सर काय असेल बा आणि आपल्याला कुठे सुधारणा करायची गरज आहे हे आम्ही जरूर बघितलं, की आपल्याला कुठेतरी आपण चुकतो बा आणि आपल्याला आता कशावर काम करायचं आहे. त्यांनी ना फक्त आम्हाला आयुर्वेदाबद्दलच नॉलेज दिलं, त्यांना असं वाटतं की आपला मुलगा ऑलराऊंडर असला पाहिजे, त्याला मग ते सामान्य ज्ञान असो की कोणताही असो तो आयुर्वेदाबद्दल असो, त्यांना सगळं आलं पाहिजे, आपला मुलगा एक ऑलराऊंडर असला पाहिजे असं मत आमच्या मोरे सरांचं आहे. आणि ते मला फार आवडलं की प्रत्येक गोष्टीत तुम्ही समोर राहा. त्यांनी आम्हाला CR साठी पण म्हटलं की जर तुम्हाला CR व्हायचं असेल तुम्हाला समोर नाही आवडत का, प्रत्येकाला वाटतं की आपण कधी ना कधी समोर यावं, पण मला सुद्धा वाटत होतं की मी पण समोर यावं का, पण CR बनायचं असं मला काही वाटलं नाही मनापासून. पण हा आपल्यामध्ये वाटते की आपण समोर व्हावं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण रुचीने भाग घ्यावा बा म्हणून, त्यासाठी आम्हाला मोरे सर आणि मोरे मॅडम वेळोवेळी मार्गदर्शन करतात. खान सरांनी आम्हाला रोज येऊन काही ना काही एकदम छान सांगितलं की इथिक्स काय आहे बा, आपला डॉक्टर आपण पेशा घेतला आहे तर डॉक्टर आणि पेशंटचं इंटरॅक्शन कसं असलं पाहिजे हे सर्व आम्हाला त्यांनी खूप चांगल्या रीत्या सांगितलं आणि सखोल अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याबद्दल मी खान सरांची खूप आभारी आहे. आणि आमचे सगळे शिक्षक वृंद इतके छान आम्हाला बोलतात, इतकं चांगलं आम्हाला विचारतात की तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला बिंदास विचारू शकता. आणि मग आम्हाला वाटतं की अरे आपले टीचर तर इतके छान आहे, आपल्याला विचारताय की तुम्हाला काही कळत नसेल तर आम्हाला विचारा. म्हणजे आम्हाला आमची शाळेची आठवण आली की आमच्या शाळेचे पण टीचर्स असायचे, ते पण आम्हाला म्हणायचे की तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता, जे की फार महत्वाचं आहे. कारण मुलांमध्ये असं खूप काही डाऊट्स असतात आणि आम्ही तर प्रथम वर्षीय BMS अभ्यासक्रमाकरिता आलोय तर आम्हाला काही याचं काही ज्ञान नाही, संस्कृत फार नवं आहे आमच्यासाठी. मला तर संस्कृत होतं पण नाही 10th 11th 12th पर्यंत. तर हे सगळं यांनी इतकं छान अरेंजमेंट केलं. इतका 15 दिवसाचा जो कालावधी होता, मी जेव्हा आली तेव्हा मला वाटत की मला आयुर्वेदा काहीच नाही माहित, पण आता मला असं वाटत आहे की मला आयुर्वेदाबद्दल खूप काही माहिती झालं. त्यांनी आम्हाला धातू सांगितल्या, वात पित्त कफ वगैरे काय असते ते त्यांनी सगळं सखोल आम्हाला अशी माहिती दिली. आणि हे सगळं बघून इतका छान त्यांचं रचना बघून आणि इतकी छान कार्यक्रमाची विधी बघून मला खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मी आपले धन्वंतरी स्तोत्र म्हणते आणि मग आपलं भाषण संपवते. ओम शंखम चक्रम जलोकम तद नमृत घटम चारो दुर्भिष्ट तुर्मी सुष्म स्वच्छांति हृदयांशु परमिल सन्मोलिम भोज नेत्रम कालाम भोदो ज्वालंगम कटितट विल सच्चारु पिताम वराढ्यम वंदे धन्वंतरितम निखिल गजवन प्रौढ दावाग्निलीलम ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय त्रिलोक पथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णु स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषध चक्र नारायणाय नमः.
धन्यवाद.